एकनाथ शिंदेंचं बंड आणि त्या पार्श्वभूमीवर राज्यात सुरू असलेला गोंधळ या सगळ्याची चर्चा आता देशभरात होती। या गोंधळाबद्दल अनेक अभिनेतेही चर्चा करत आहेत। अशातच आता धर्मवीर या चित्रपटात एकनाथ शिंदे यांची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याने एका गोष्टीबद्दल संताप व्यक्त केलाय। मराठीत एक उभरता चेहरा म्हणून क्षितिश दातेकडे पाहिलं जातं। मागच्या काही काळात क्षितिशच्या अभिनयाने सगळे प्रेक्षक भारावून जात असल्याचं पाहायला मिळालं। क्षितिशने नुकतीच साकारलेली भूमिका अगदी सगळ्यांच्याच पसंतीस पडली होती। पण आता क्षितिश एका नव्या गोष्टीमुळे चर्चेत आलाय। राज्यात चाललेल्या राजकीय बंडाळीबद्दल क्षितिशने आपली भूमिका स्पष्ट करत संताप व्यक्त केलाय। क्षितिश नुकत्याच आलेल्या धर्मवीर चित्रपटात एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेत दिसला होता। त्यांच्यासारखं हुबेहूब रूप, त्यांची देहबोली सगळीच क्षितिशने आत्मसात केली होती। त्याच्या या भूमिकेसाठी त्याला प्रचंड प्रमाणात नावाजण्यात सुद्धा आलं होतं। धर्मवीर या आनंद दिघे यांच्या आयुष्यावरील चित्रपटात एकनाथ शिंदे यांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता क्षितिश दाते आपल्या इंस्टाग्राम स्टोरीमधून संताप व्यक्त केलाय। गेल्या काही दिवसात राज्यात जी राजकीय भूकंपाची परिस्थिती ओढवली आहे त्यात शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांचं नाव वारंवार येताना दिसतंय। राज्यातील चालू परिस्थितीपासून कोणीही अनभिज्ञ नसल्याने त्यावर वेगवेगळी मतं आणि अभ्यास मांडला जातोय। असंच काही नेटकऱ्यांनी चालू परिस्थितीत सुद्धा मीम्स बनवण्यापासून सुट्टी घेतली नसल्याचं समोर येत होतं। सोशल मीडियावर राजकीय परिस्थितीवर मीम्सच्या माध्यमातून चेष्टा होताना दिसते। शिवसेनेतील अनेक नेत्यांवर, स्वतः एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा अनेक गमतीशीर मीम्स व्हायरल होत आहेत। अशातच एका वृत्तपत्राने सुद्धा या मीम्सला आपल्या बातमीत अंतर्भूत केल्याने क्षितिश चांगलाच भडकलेला दिसतोय। क्षितिशचा एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेतला फोटो असलेला हे मीम असून यात थोडे दिवस मलाच एकनाथ समजून बैठकीत घ्या असं लिहिलेलं आहे। हे वर्तमानपत्रामध्ये छापलं गेलं आहे। यावर क्षितिशने इंस्टाग्रामवर स्टोरी टाकत असं लिहिलं, हे छापणं चूक आहे। राज्यात मोठी उलाढाल चालू असताना चेष्टेने मीम्स येणं वेगळं आणि ते वर्तमानपत्रात छापून येणं वेगळं, असं म्हणत क्षितिशने आपलं मत, आपला संताप व्यक्त केलाय। आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात। पाहत रहा द कॉलम एंटरटेनमेंट।